अरे आबाजी तोंडाच्या जरा अंगात औषण असल्याने चटा चटा पाय उचल की. मी करणार नाही काम. मी तर लगेला. तुला महागा फेर म्हणालो, महागा फेर. खायला म्हणलं की शिबलं भर लागालय, कामाला म्हणला का म्या करना म्हणालास. काय उगा लेकराच्या महाग लागल्या हो? आ? काम करून करून मग वाघ दमला असेल. उगा करू लागाले म्हणून नाहीच. हा, 4 भारी आणला का तू वाघ दमला. हा, ही बाई दिवाळीच काम काढते. आणि तुम्ही तर असं बोलाल्या जस का हे ढेक तुम्ही एकट्यानंच रचल्या. वर्षभर तर तुम्ही एका जागेच बसून राहता की. एक दिवस शेताला आणलं तर नुसतं कुटाल्या. सुन बाई, तू मला शेताकड सोयाबीन जमा करायला आणलीस का घरी भांडायला जमना चले म्हणून इथं भांडायला आणलीस.